नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी आपल्याला नवीन मोबाईलविषयी माहिती सांगणार आहे. आपण नवीन मोबाईल घेतो, जसं की आपला मोबाईल खराब झाला किंवा जुना झाला तर आपण एक नवीन मोबाईल घेत असतो. तर नवीन मोबाईल घेतल्यावर काय सेटिंग करायच्या आहेत, ज्या बेसिक सेटिंग असतात मोबाईल घेतल्यावर, त्या आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामधली पहिली गोष्ट आहे मित्रांनो, मोबाईल विकत घेतल्यानंतर आपण स्क्रीन गार्ड आणि बॅक कवर हा घ्यायलाच पाहिजे. बरेच जण तो घेत नाहीत. तर स्क्रीन गार्ड आणि बॅक कवर हा तुम्ही मोबाईलला अवश्य लावायला पाहिजे. कारण काय असतं मित्रांनो, नवीन मोबाईल असतो, तो हातातनं स्लिप होण्याची आणि खाली पडण्याची खूप मोठ्या प्रमाणात शक्यता असते. कारण नवीन मोबाईल असल्यामुळे आपल्याला हाताळताना थोडा तो त्रास होतो. काय होतं, काही वेळेस मोबाईल खाली पडला तर तो डॅमेज होण्याची शक्यता असते आणि तुमचा नवीन मोबाईल खराब होऊ शकतो. तर त्यासाठी तुम्ही त्याला एक स्क्रीन गार्ड आणि बॅक कवर हे नक्की लावून घ्या. मित्रांनो, दुसरी गोष्ट यामध्ये अशी आहे की आपण मोबाईल विकत घेतल्यानंतर फाइंड माय फोन हे ॲप लगेच डाउनलोड करा. कारण या ॲपद्वारे तुम्ही तुमचा मोबाईल चोरीला गेला तर तो परत मिळवू शकता. किंवा ज्या कंपनीचा तुम्ही मोबाईल घेता त्यामध्ये इनबिल्ट ट्रॅकर जर असेल तर तो पहिल्यांदा तुम्ही ऑन करा मोबाईल सुरू केल्यानंतर. हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, यामध्ये तिसरी गोष्ट अशी आहे की आपण मोबाईल घेतल्यानंतर त्याला पासवर्ड, फिंगरप्रिंट स्कॅनर, फेस लॉक आणि पॅटर्न लॉक असे कुठल्याही प्रकारचे तुम्ही तुमच्या मोबाईलच्या सिक्युरिटी दृष्टिकोनातून तुम्ही ते ॲप लॉक वापरू शकता. मोबाईलच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही यापैकी कुठला पण एक लॉक तुम्ही ठेवू शकता. यामध्ये मित्रांनो, फेस लॉक जो आहे त्यामध्ये थोड्या प्रमाणात त्रुटी आहेत, तो माझ्या मते तुम्ही वापरू नका. बाकी जे आहेत जसं की फिंगरप्रिंट असेल, पॅटर्न लॉक असेल किंवा तुम्ही एखादा पिन सेट करत असाल तर पॅटर्न लॉक, पिन किंवा फिंगरप्रिंट यापैकी तुम्ही सेट करू शकता. फिंगरप्रिंट ज्यावेळेस करता त्यावेळेस एखाद्या म्हणजे आपण एका बोटाचा वापर करतो तर दुसऱ्या हाताच्या पण बोटाचा वापर करा. कारण काय होतं, एखाद्या वेळेस जर आपल्या बोटाला इजा वगैरे झाली तर त्या दुसऱ्या हाताच्या बोटाने तुम्ही तो मोबाईल अनलॉक करू शकता. ही एक सेटिंग तुम्हाला करून घ्यायची. चौथी गोष्ट मित्रांनो यामध्ये अशी आहे की मोबाईल आपण नवीन घेतल्यावर आपल्या जुन्या मोबाईलचा जो काही बॅकअप असेल तो तुम्ही तुमच्या नवीन मोबाईलवर रिस्टोअर करा तो बॅकअप. म्हणजे त्यामध्ये काही फोटो, व्हिडिओ, कॉन्टॅक्ट वगैरे असतील ते तुमचे परत येतील आणि तुमचा गुगल ID तुम्ही लॉग इन केल्यावर तुमचे कॉन्टॅक्ट लिस्ट त्यामध्ये येऊन जाईल मित्रांनो. आणि पाचवी अशी एक गोष्ट आहे मित्रांनो की आपल्या मोबाईलमध्ये बरेचसे ॲप असतात ज्याबद्दल तुम्हाला माहिती नसते. जे ॲप आपल्या उपयोगाचे नाहीत तर ते अनइन्स्टॉल करा. त्यांनी मेमरी आणि रॅम ही सेव्ह केली जाते. अननेसेसरी जे ॲप आहेत तर ते तुम्ही डिलीट करून टाका, ज्याचं तुम्हाला काम नाही. ज्या ॲपचं काम आहे तेवढेच ॲप आपल्या मोबाईलमध्ये ठेवा. सहावी गोष्ट आहे मित्रांनो यामध्ये IMEI नंबर, जो की प्रत्येक मोबाईलला असतो. *#06# जर आपण आपल्या मोबाईलवरून डायल केलं तर लगेच तो आपल्या स्क्रीनवर डिस्प्ले होतो IMEI नंबर. तो त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा कुठेतरी लिहून ठेवा. म्हणजे काय, मोबाईल चोरीला गेला किंवा सर्व्हिस सेंटरमध्ये याचा तुम्हाला उपयोग होतो. सातवी गोष्ट आहे मित्रांनो यामध्ये की मोबाईल चार्ज करताना फक्त ज्या नवीन मोबाईलसोबत तुमचा जो चार्जर आलेला आहे त्या चार्जरनेच तुमचा मोबाईल चार्ज करा. त्याने बॅटरीची लाईफ चांगली राहते आणि दुसरा कुठला चार्जर वापरू नका. शक्यतो आपल्या जो मोबाईलसोबत आलेला आहे त्यानेच चार्ज करा. यामध्ये आठवी एक महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, ती म्हणजे की जर तुम्ही नवीन मोबाईल घेतल्यानंतर बरेच जण आहेत की ते ॲप इन्स्टॉल करतात, त्यांना जे काही ॲप हवे असतात तर ते तुम्ही फक्त आणि फक्त गुगल प्ले स्टोअरवरूनच डाउनलोड करा. थर्ड पार्टी ॲप डाउनलोड करू नका, कुठल्या वेबसाईटवरून डाउनलोड करू नका. गुगल प्ले स्टोअरवरचेच ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा. व्हिडिओमधली नववी आणि शेवटची गोष्ट आहे मित्रांनो की तुमचा मोबाईल ज्यावेळेस अपडेट विचारतो तुम्हाला तर त्या अपडेट तुम्ही वेळेवर करत राहा. कारण भरपूर जणं काय करतात, मोबाईलचा जो नेट बॅलन्स असतो किंवा डेटा बॅलन्स असतो तो
लवकर संपेल किंवा त्या दिवसात संपेल लवकर म्हणून ते बरेचसे मित्र आपले असे आहेत की ते मोबाईल अपडेट करत नाहीत. तर तसं करू नका, मोबाईल अपडेट करा. सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून एक चांगली गोष्ट आहे ती, आणि मोबाईल पण आपला स्मूथ चालतो. तर ह्या गोष्टी तुम्ही नवीन मोबाईल घेतल्यानंतर प्रामुख्याने केल्याच पाहिजेत मित्रांनो. आणि ह्या सेटिंग तुम्ही अवश्य कराल नवीन मोबाईल घेतल्यानंतर. तर इथेच थांबूया मित्रांनो आपण, आणि ही माहिती आपल्या मित्रांपर्यंत, नातेवाईकापर्यंत पण शेअर करा. त्यांना पण याविषयी माहिती द्या, नवीन मोबाईल घेतल्यानंतर काय करायला पाहिजे. आणि असेच नवीन व्हिडिओ मी तुम्हाला या चॅनलवर देत जाईल मित्रांनो. तर त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.